जय महाराष्ट्र सगळ्यांना। आज व्हिडिओ बनवला कारण की आज ना मी खूप आनंदी। आज माझ्या यूट्यूब चॅनलचा ॲडसेन्सचा कोड आलाय अकाउंटचा। हे पहा, हे सगळं तुमच्या सपोर्टमुळे। तुम्ही 1000 सबस्क्राईब पूर्ण केले, 4000 वॉच टाईम तुम्ही पूर्ण करून दिलेत मला, म्हणून आज मला हा कोड आला। तर आज तो कोड आमच्या ह्या पिल्लूच्या हातून ओपन करणार आहे आणि तो टाकणार आहे आम्ही। ओपनिंग कर बाळा। ही मुलगी म्हणजे घरची लक्ष्मी असती, म्हणून हिच्या हातून ओपनिंग करायचं। मी प्रत्येक गोष्ट हिच्या हातूनच करते। आपण याला ओपन करू। हे तिरकट होते। अशा प्रकारे ओपनिंग झालेला आहे बघा, केलाय। चला आता कोड टाकूयात। मित्रांनो, आता कोड बी सगळं सबमिट केलं। आता माझं ॲडसेन्सच्या अकाउंटची प्रोसेस झाली। आता बँक डिटेल्स टाकले की संपलं झालं। या आरोहीला खूप आनंद झाला आहे, तुमच्या सपोर्टमुळे माझा चॅनल मॉनिटाईज झाला। तर सर्वांना खूप खूप धन्यवाद। चला बाय सगळ्यांना।